आपल्या खरं तर आपल्या या कल्याण डोंबिवली शहराला महिलांचं मोठ्या प्रमाणात योगदान लाभलेलं आहे। माजी महापौर कल्याणी पाटील असतील, आपल्या राणेताई असतील, त्यामुळे मंगलाताई शिंदे असतील, वैजंतीताई घोलप असतील, म्हणजे महिलांचं खूप मोठ्या प्रमाणात या कल्याण डोंबिवलीला विकासासाठी योगदान लाभलेलं आहे। मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत। राहुल दामलेजी आपण तर एक अभ्यासू आणि एक चांगलं काम करता म्हणून असा एक व्यक्तिमत्व आहात। त्याचप्रमाणे वैशालीताईची सुद्धा आज दुसरी टर्म आहे। आपण या कल्याण डोंबिवलीला कल्याण डोंबिवली खऱ्या अर्थाने प्रगतीच्या दिशेने चाललेली आहे आणि अजून त्याच्यामध्ये प्रगती झाली पाहिजे विकासाच्या माध्यमातून। मला वाटतं की अनेक असे मुद्दे आहेत जे प्रगती पथावरती आहेत, ते आपण पूर्णपणे करायला अशी अपेक्षा बाळगतो। या ठिकाणी आपल्या दोघांचं अभिनंदन करतो आणि नवनिर्वाचित जेवढे नगरसेवक आहेत आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।